पाठ क्रमांक 16. कोळीण. स्वाध्याय. प्रश्न 1. खालील आकृती पूर्ण करा. कोळणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या कृती. साधन. सामग्री घेऊन डोंगर माथ्यावर सायंकाळी गेले. कोळणीच्या घरट्याजवळील दगडावर बसले. पावसामुळे आलेला वातावरणातील गारठा सहन करत बसले. डझनभर कोळणीची घरटी असलेली ढेकळे जमा केली. प्रयोग. शाळेत आणून त्यावर योग्य प्रकाश योजना केली. कोळणीला सोबत पकडून खाऊ घातले. विविध आकाराचे शतपात कोळणीला खाऊ घातले. प्रश्न 2. असे का घडले ते लिहा. अ. लेखक डोंगरावरच्या जमिनीचे निरीक्षण करू लागले. उत्तर. वनाधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्या मारुती चितमपल्ली यांनी अनेक ठिकाणचे जंगल पिंजून काढले आहे. तसेच पक्षी वन्यजीवनविषयक माहिती मिळवण्याची त्यांना विशेष आवड असल्याने ते डोंगर दऱ्यांमध्ये जात असत. यावेळी त्यांना कोळीण आपले सावज कसे पकडते, तिच्या घरट्याची रचना कशी असते, या प्रश्नांची उत्तरे शोधायची होती. डोंगरमाथ्यावर कोळणीचे घरटे असेल अशी त्यांना खात्री होती, त्यामुळे ते डोंगरावरच्या जमिनीचे बारकाईने निरीक्षण करत होते. आ. लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. उत्तर. रात्रीच्या अंधारात जेव्हा कोळीण कार्यरत असते, त्यावेळचे छायाचित्र लेखकांस घ्यायचे होते. त्यासाठी सर्व तयारीनिशी लेखक कोळणीच्या घरट्याशेजारी असलेल्या दगडावर बसलेले होते. त्यांचे चित्त त्या घरट्याच्या अवतीभवती इतके एकाग्र झाले होते की वसंत ऋतूतील अंगाला बोचणाऱ्या गारठ्याचेही त्यांना भान नव्हते. लेखक त्यांच्या पायानजीकच्या कोळणीच्या जगात गुंग झाल्याने बाहेरच्या जगाचा त्यांना विसर पडला. लेखकांनी कोळणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. उत्तर. तासाभराच्या शोधानंतर लेखकांस कोळणीचे घरटे दिसले. अचूकतेने बांधलेले हे घरटे आतून नेमके कसे असते याची लेखकांस तीव्र उत्सुकता होती. त्यासाठी लेखकांनी घरट्याच्या जवळ असलेल्या चाकूचे पाते दाराच्या फटीमध्ये घुसवले. आत असलेल्या कोळणीने ते चाकूचे पाते विलक्षण ताकदीने ओढून घेतल्याने पाते वाकले. दार उघडू नये अशी कोळणीची इच्छा होती. लेखकासही रात्री सर्व साधनसामग्रीसह कोळणीचे छायाचित्र घेण्यास यायचे होते, त्यामुळे तिला अधिक घाबरवणे लेखकांस अयोग्य वाटल्याने त्यांनी कोळणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. कोळणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. उत्तर. कोळीण ही कीटकभक्षी असते. घरट्याच्या आसपास येणाऱ्या कीटकास ती बिळात ओढून खाते. घरटे सोडून जाणे म्हणजे कोळणीचा मृत्यू अटळ असतो, कारण निसर्गनियमानुसार लहान कीटकांस मोठे कीटक अन्न मोठ्या कीटकांना पक्षी किंवा अन्य प्राणी खातात. हा धोका कोळणीलाही असतो. कोळणीच्या घरट्याची रचनाही अत्यंत अचूक असते. घरट्याचे दार घट्ट असते, ते बाहेरून उघडता येणे शक्य नसते. कोळीण स्वतःही तिच्या माघारी बंद झालेले दार उघडू शकत नाही, त्यामुळे कोळणीला बिळाचे संरक्षण सोडता येत नाही.
प्रश्न 3. खालील घटनांचे परिणाम लिहा. घटना अ. लेखकांनी चाकूच्या पात्याचं टोक कोळणीच्या घरट्याच्या दाराला लावलं. परिणाम: दार उघडले मात्र कोळणीने विलक्षण ताकदीने चाकूचे पाते आत ओढून वाकवले. घटना आ. पावसाचा कुठेतरी शिडकावा झाला. परिणाम: जमीन थोडी ओलसर झाली. घटना ई. कोळणीच्या माघारी दार बंद होणे. परिणाम: घरट्याचे दार बंद झाल्यास ते कोळणीस उघडणे अवघड होते, त्यामुळे ती स्वतःच्याच घरट्यास पारखी होते व बाहेरच्या जगात तिची शिकार होऊ शकते. घटना ई. कोळणीला सोबगच्या पावलांचा आवाज आला. परिणाम: सोबगला पकडण्यासाठी कोळणीची चुळबुळ सुरू झाली. प्रश्न 4. आकृतीत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तर लिहा. कोळणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये. घरट्याचे ठिकाण डोंगरमाथ्यावर, गवतात आणि हिरव्या शेवाळावर असते. घरट्याचे दार दार आणि अस्तर रेशमाच्या धाग्यांनी घट विणलेले असते. दाराला दिलेली उपमा: मातीत अर्धवट रुतलेले निकेलचे नाणे. दाराची विशेष रचना: अत्यंत घट, बाहेरून उघडणे अवघड, अगदी कोळणीलाही घरट्याचे दार बाहेरून उघडणे अशक्य. घरट्याचे महत्त्व: अन्य मोठ्या कीटकभक्षींपासून कोळणीचे संरक्षण करते. प्रश्न 5. तुम्हाला पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या घरांची नावे माहित आहेत. ती खालील चौकटीत लिहा. सुगरण, खोपा, साप, बिळ, वाघ, गुहा, गाय, गोठा, घोडा, तबेला. खालील वाक्प्रचारांच्या अर्थातील योग्य अर्थ शोधून लिहा. अ. प्रतीक्षा करणे, वाटेने जाणे, वाट बघणे, वाट लावणे. उत्तर: वाट बघणे. आ. पारखा होणे, वंचित होणे, दुरून बघणे, दू. श्वास करणे. उत्तर: वंचित होणे. ई. पारध होणे, भक्ष्य शोधणे, भक्ष्य होणे, शिकार होणे. शिकार होणे. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.